सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। कुडाळ तालुक्यातील निरुखे सुतारवाडी इथं अत्यंत गुप्तपणे सुरू असलेला अवैध बंदूक निर्मितीचा कारखाना स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेनं टाकलेल्या धाडीत उद्ध्वस्त केलाय। या कारवाईत पोलिसांनी 1,14,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय। एका 65 वर्षीय इसमालाही अटक केली आहे। या धडक कारवाईमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे। मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार निरुखे सुतारवाडी येथील एका पत्राच्या शेडमध्ये अवैधपणे अग्निशस्त्र म्हणजेच बंदुका तयार केली जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती। या माहितीची गंभीर दखल घेत पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखालील पथकानं सापळा रचला। 27 एप्रिलला 11 वाजण्याच्या सुमारास पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकून कारवाई केली। या धाडी दरम्यान पोलिसांनी घटनास्थळावरून मोठ्या प्रमाणावर शस्त्र निर्मितीचं साहित्य आणि तयार शस्त्र जप्त केली आहेत। त्यात प्रामुख्याने 3 तयार बंदुका, 6 लोखंडी बॅरल, 4 बंदुकीचे लाकडी बट, वेल्डिंग मशीन, ग्राइंडर आणि शस्त्र निर्मितीसाठी लागणारी इतर उपकरणं सापडली आहेत। जप्त करण्यात आलेल्या एकूण मुद्देमालाची किंमत 1,14,600 रुपये इतकी आहे। या प्रकरणी पोलिसांनी 65 वर्षीय संशयित आरोपी जगन्नाथ शंकर मेस्त्री याला अटक केली आहे। पोलिसांनी मेस्त्री याच्यावर भारतीय हत्यार कायदा कलम 3, 5 आणि 25 नुसार गुन्हा दाखल केलाय। सध्या पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत असून या बंदुका कोणाला विकल्या जाणार होत्या किंवा याचा आणखीन काही संबंध आहे का याचा शोध घेतला जातोय। स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेने केलेल्या या कारवाईमुळे अवैध शस्त्र निर्मिती करणाऱ्यांचे धाबेदार आणले।